believes God, he believes all he says. मनुष्याने देवावर विश्वास ठेवला की तो जे सांगेल त्या सर्वांवर विश्वास ठेवावाच. And that's the way Abraham believed God. देवावर विश्वास ठेवण्याचा अब्राहमाचा खाक्या किंवा तरा अशीच होती. Now he was asked to destroy every evidence that his promise to be taken care of. त्याच्या वचनात जे काही सांगितले त्या सर्वांचा पुरावाच नष्ट कर असे अब्राहमाला सांगितले गेले. But he was persuaded that God could do it. अब्राहमाला खात्री होती की देव हे करीलच. Now not only did he give this great promise, he gave it to his seed also. हे महान वचन देवाने दिले एवढेच नव्हे तर ते अब्राहमाच्या बीजाला सुद्धा दिलं गेलं. And because Abraham was faithful and kept the word of God that God promised him, अब्राहम विश्वासू होता व त्याने देवाचे वचन पाळलं म्हणूनच देवाने त्याला वचन दिले. and know that God could raise up this child, and he spared not his own child. तो जाणत होता की तो आपल्या बाळाला उठवील, त्याने बाळाला राखून ठेवलं नाही. But God was a type of God giving his son, of course. देवाने आपला पुत्र देताना हाच नमुना पुढे ठेवला होता. अर्थातच As he packed the wood up the mountain and so forth. त्याने इंधन जमवले, डोंगरावर गेला वगैरे वगैरे. As Christ later packed his own sacrifice block up the hill to where he was crucified. कालांतराने ख्रिस्ताने ही टेकडीवर आपले अर्पण साहित्य तयार केले व तेथेच तो खेळला गेला. We realize that in doing this, it pleased God so well to see that Abraham loved him above everything on earth, even his only son. आपण जाणतो की अब्राहमाने देवावर जगातील सर्वहून स्वपुत्राहून सुद्धा जास्त प्रेम देवावर केलं. हे पाहून देवाला संतोष झाला. He loved him above what anybody could say, anybody could do. He still loved God enough to believe his word. कोणी काही का बोलेना, काही का करेना, अब्राहमाने मात्र देवाच्या वचनावर विश्वास ठेवला. All Abraham's seed believes God like that. अब्राहमाच्या बीजांचा देवावरील विश्वास असाच असतो. They are believing God. ते देवावरच विश्वास ठेवतात. And we know that it pleased God so well that here's what he said. अब्राहमाच्या विश्वासामुळे देवाला एवढा संतोष झाला की तो काय म्हणाला ते ऐका. Thy seed shall possess the gates of its enemy. Thy seed shall possess the gates of its enemy. देव म्हणाला तुझी संतती तुझ्या शत्रूंची नगरे हस्तगत करील. Remember that thus saith the Lord. लक्षात ठेवा यालाच म्हणावे यास्तव परमेश्वर म्हणतो. Abraham's seed believes that. अब्राहमाच्या बीजाचा त्यावर विश्वास आहे. If you're a genuine seed of Abraham, the faith that Abraham had in God, it's in you. तुम्ही अब्राहमाचे सत्य बीज असाल तर अब्राहमाचा देवावर जो विश्वास होता तोच तुमचाही विश्वास राहील. And you believe that what God has said, God keeps his promise. तुमचा विश्वास आहे की देव जे बोलेल तो ते करेलच. And he said, now remember, he only made this promise to Abraham after he had given him a test. अब्राहमाची परीक्षा घेतल्यानंतरच हे वचन देवाने अब्राहमाला दिलं. The seed of Abraham must first be tested to see if they really believe the word. अब्राहमाच्या बीजाची प्रथमता कसोटी होणारच. त्याचा वचनावर खरा विश्वास आहे की नाही याचा हा पडताळा. Remember, the only way that he could keep the promise of God, because he believed the promise of God. अब्राहमाने विश्वास ठेवला कारण त्याच्या वचनावर खात्रीपूर्वक त्याचा विश्वास होता. And was tested whether he believed it or not. तो विश्वास ठेवतो का नाही याबाबत त्याची परीक्षा पण झाली. We're brought to that test. The seed of Abraham today is brought to that test. आपण पण त्या कसोटीमध्ये आणले जातो. अब्राहमाचे बीज
कसोटीस उतरत आहे. Will we take God's word or we take what man said about it? आपण देवाचे वचन घेणार का त्याविषयी मनुष्य काय म्हणतो ते घेणार? Will we take what some organization has made up as a creed and accept that, or do we take what God said? आपण देव काय म्हणाला हे घेणार का एखाद्या संघटनेचे व पंथाचे म्हणणे स्वीकाराल? If God's word is true, we believe God's word regardless of what anything else is. देवाचे वचन सत्य आहे व त्यावर आमचा विश्वास आहे. मग बाकी काही का असे ना त्याचे आम्हाला देणे घेणे नाही. We let every man's word be a lie and God's be the truth, the true seed of Abraham. प्रत्येक मानवाचा शब्द म्हणजे लबाडी व देवाचा शब्द खरा आहे, अब्रामाचे खरे बीज. But before you can become that true seed, you've got to go through the test like Abraham did himself. परंतु अब्रामाचे सत्य बीज होण्यापूर्वी अब्रामाप्रमाणेच आपल्यालाही परीक्षेतून जावे लागेल. He promised not only to Abraham, but his seed would possess the enemy's gates. All mine. अब्राहमच नव्हे तर त्याची संततीही शत्रूंची नगरे हस्तगत करेल. त्यांना हे वचन देवानी दिले. वाह! Just think, the patriarch was fully persuaded in his test of the promise of the word of God was right. विचार करा, कुलाधिपतीची देवाचे वचन म्हणजे त्याच्या शब्द याबाबत परीक्षा झाली ही योग्य होती. Regardless of what the circumstances was, he still believed the word was right. परिस्थिती कशी का असेना, अब्रामाने देवाचे वचनच योग्य आहे असा विश्वास धरला. Abraham, the great patriarch, never wavered in faith when he was brought to that testing time. परीक्षेच्या समयामध्ये आल्यानंतरही अब्राहमाने आपला विश्वास डगमगू दिला नाही. He believed that God was able to raise him up from the dead. देव मृतातून जिवंत करण्यास समर्थ आहे असा त्याने विश्वास धरला होता. He believed it because God made the promise. देवानेच वचन दिले म्हणूनच त्याने विश्वास ठेवला. And when God made a promise that He would be the father of nations, and he believed that was so. देवाने वचन दिले होते की तो राष्ट्रांचा पिता होईल, तेव्हा अब्राहमाने विश्वास धरला की तसं होणारच. He didn't know how it would be. ते कसं होणार हे मात्र त्याला ठाऊक नव्हते. When the baby come after you trusted 25 years and asked to destroy the baby. त्याने विश्वास ठेवल्यावर बाळ जन्मले. 25 वर्षानंतर देवाने त्याला नष्ट करण्याची आज्ञा दिली. He still knew that God's promise was true, and He gave His son. तरीही त्याचा विश्वास होता की देवाचे वचन सत्य आहे व त्याने आपला पुत्र देव केला. His seed, the same thing. त्याचे बीज. The promise of God is a seal to those who are the seed of Abraham. देवाचे वचन हा शिक्का आहे. अब्रामाच्या बीजासाठी तो शिक्का आहे. The promise is a seal, a signed witness. वचन म्हणजे सही शिक्क्यासह शिक्का मोर्तब अशी साक्ष आहे. And when we believe every promised word, then the seal is given to us to confirm the promise by. आपण जेव्हा दिलेल्या प्रत्येक वचनावर विश्वास ठेवतो तेव्हा हा शिक्का आपल्याला मिळतो, ज्यायोगे ते वचन पक्के होते. See, if we being the seed of Abraham, we go through the test whether we're going to believe the Bible or not. आपण अब्राहमाचे बीज असल्याने आपली ही कसोटी होत असते यासाठी की आपण बायबलवर पूर्ण विश्वास ठेवतो का नाही याचा पडताळा घ्यावा. The Bible is the Word of God because it is God. बायबल हा देवाचा शब्द आहे कारण तो देव आहे. And then after you went through the test to believe, परीक्षेतून पार पडल्यावर आपण तसा विश्वास ठेवावा. when some of them says the days of miracles is past, if you accept that, that's contrary to the Word. आपल्यापैकी काही जण म्हणतात की चमत्काराचे युग संपलं आहे, पण ही धारणा
वचनाशी संमत नाही. If you say you do not receive the Holy Ghost today, there's no such a thing. Just the 12 apostles received it. तुम्ही म्हणाल की आम्ही आज पवित्र आत्मा याच्यावर विश्वास ठेवित नाही, तशी गोष्टच अस्तित्वात नाही. फक्त 12 प्रेषितांना तो मिळाला एवढेच. The Word says, Peter preaching it on the day of Pentecost, परंतु वचन पहा, 50व्या दिवशी पेत्र काय म्हणाला? he said, repent every one of you, and be baptized in the name of Jesus Christ for the remission of sin, and you shall receive the gift of the Holy Ghost. तुम्ही प्रत्येक जण पश्चाताप करा आणि पापांची क्षमा व्हावी म्हणून प्रभू येशूच्या नामात बप्तिस्मा घ्या, म्हणजे तुम्हाला पवित्र आत्म्याचे दान मिळेल. For the promise is unto you and to your children, and to them as far off, even as many as the Lord our God shall call. कारण हे वचन तुमच्यासाठी, तुमच्या मुलाबाळांसाठी व जे दूर आहेत, ज्यांना देवाकडून पाचारण मिळालेले आहे, त्यांच्यासाठी आहे. That's just exactly what it means. याचा नेमका हाच अर्थ आहे. It's now, if you're ready to take the test of God's acid test and follow that prescription, आपण जर देवाच्या अग्निपरीक्षेतून पार पडून त्याचा सल्ला मांडणार असाल, I'm telling you, you'll find out that God keeps His word if you'll believe it. That's right. तर निश्चय जाणा की देव आपले वचन पाळतोच पाळतो, अर्थात आपण विश्वास ठेवला तरच. हो, अगदी बरोबर. But you've got to go through that because that's the seal. पण त्यातून तुम्हाला पार पडावे लागेल, कारण ते शिक्कामोर्तब आहे. When you can receive it, then you will receive the promise. जेव्हा ती मोहर तुम्ही स्वीकाराल, तरच तुम्हाला वचन मिळेल. Because it's God's prescription, the way we should do it, and that's the way we've got to follow it. Just what He said. तोच देवाचा सल्ला आहे व त्याच मार्गाने आपणास जावे लागेल, म्हणजे त्याने सांगितल्याप्रमाणेच. Now, not just the Son, but whosoever believeth, whosoever repenteth, whosoever believeth. आणि हे केवळ काही जणांसाठीच नाही, तर जो कोणी विश्वास ठेवतो, जो कोणी पश्चाताप करतो. हो, पुन्हा म्हणतो की पश्चाताप व विश्वास ठेवणारा जो कोणी. It's to all generations, to all peoples, whosoever wants to believe it. हे सर्व पिढ्यांसाठी आहे. सर्व लोक जे विश्वास ठेवू इच्छितात त्यांच्यासाठी आहे. And faith in God's word brings you to this promise. देवाच्या वचनावरील विश्वासच तुम्हाला वचनात आणील. Then and then only can you have power to possess the seal of the promise. त्यानंतर म्हणजे त्यानंतरच आपल्याला हा शिक्का आपलासा होण्यासाठी सामर्थ्य मिळेल. And the promise that we receive, the seal, is the baptism of the Holy Ghost. That's right. हा शिक्का म्हणजे ते वचन हेच की आपल्याला पवित्र आत्म्याचा बाप्तिस्मा मिळेल. For that is God in form of spirit, you being His word in you, then He comes in. तुम्ही त्याच्या वचनात आहात तर देवच आत्म्याच्या स्वरूपात तुमच्यामध्ये येईल. If you receive the word in you, the Holy Spirit is the only thing that can make that live. तुम्ही वचनाला आत घ्याल तरच पवित्र आत्मा हाच केवळ तुम्हाला त्यामध्ये राहू देईल. And then you have the promise of possessing the gate of every enemy that tries to attack you. त्यानंतरच शत्रू तुम्हावर हल्ला चढवतील, तेव्हा आपल्याला शत्रूच्या द्वारांचा कब्जा मिळवण्यास तुमच्याकडे वचन राहील. अगदी बरोबर. God promised it. And it's so. देवाने वचन दिले व ते तसेच आहे.